सेवा करीत असताना अरे तुझं कौतुक करायला बुद्धीमध्ये शब्द जपरे पडतंय. केवळ या राघवासाठी अरे केवढा मोठा तू त्याग केलास. अगदी बरोबर आहे. काही काही मातेची इच्छा एका वरानं आपल्या भरताला राज्याभिषेक व्हावा आणि दुसऱ्या वरानं आम्हाला वनवास मिळावा. हट्ट तिचा होता, इच्छा तिची होती आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी केवळ हास्य तुमकानं हा वनवास पत्करण्यासाठी तुम्ही सोडून दिला. पण या कनिष्ठ भ्रात्याची इच्छा होती तिथं माझा राघव तिथं हा स्वामित्र. अरे केवळ या बंधूसाठी अरे श्रेष्ठ म्हणजे पित्या समान मानू. जिथं राम तिथं हा सौमित्र हा तुझा हट्ट. अरे आठवतो तो क्षण नुकतंच कुठं तुझं लग्न झालं होतं. अरे हळदीचं अंगही वाढलं नव्हतं पण पत्नी सुद्धाची आशा अंतर्यामी न बाळगता अरे पत्नी सुद्धावर एक प्रकार लात हाणलीस आणि माझ्या समवेत 14 वर्षाचा खट्टरचा वनवास स्वीकारला. अरे वनवास तुला नव्हे आणि उर्वरित लग्न सथा तिचा विचार न करता जिथं तुम्ही तिथं मी हे शब्द माझ्या मुखातून बाहेर पडले आणि या सौमित्रानं आपल्या बरोबर वनवासही स्वीकारला. पण या तुझ्या त्यागी व्यक्तीनं जगात चंद्र सूर्य असेपर्यंत तुझं कौतुक होईल. बंधू प्रेम कसं असावं हा तू आदर्श जगातील मानवते समोर ठेवले नाहीस याबद्दल धन्य धन्य. विचारोपण आपल्याकडून माझ्यावर झालंय. त्याची पायमल्ली न करता धर्मानं आणि अधर्मानं कसं वागावे सारं काही शिकण्याचं कार्य आपल्याकडे घडलं गेलं. आणि या सांबर काय घडलंय या 14 वर्षात अरे केवळ 14 वर्षापर्यंत तू अन्न घेतलं नाही, निद्रा घेतली नाही. अगदी बरोबर आहे. होय ना. शिवाय असून ब्रह्मचारी राहिलो. अगदी म्हणूनच रावण पुत्र इंद्रजी आणि स्वतःला इंद्रजीने स्वतः प्राप्त करून घेतली त्या मेघनाथाचा शेवट झाला. पण दादा या सर्वांचा तुझ्याकडून पण संप्रत सूर्य असायला गेलाय. अगदी खरं. सूर्य असाचा शंखध्वनी झाला. सारा सैन्याची चाचपणी गेली. सारा आपला सैन्य सुसज्ज आहे. अपयश रावणाला प्राप्त झालं. विजय सिंह आम्हाला प्राप्त होत आहे. पण प्रभाव आपल्या हातावर आहे. तर काय का क्षण सौमित्रा लंकाधीश रावण सार सर्वस्व गमावून मोकळा झाला. 1 लक्ष पौत्र 1.25 लक्ष पौत्र इंद्रजिताचे सुट्टी दिवस आम्ही पाळलेले आहेत. अगदी बरोबर आहे. कारण ते ब्रीद होत. पण नक्कीच लंकाधीश राहता राहिला त्याच्याकडून काय वार्ता येते हे कळल्याशिवाय आपण त्याच्यावर हल्ला करायचा. मग ठीक आहे. या क्षणी प्रतीक्षा करून आम्हाला गरजेचं आहे. इच्छा फलप्रदा. नमो नमः नमो नमः. तर हे तुझे सहकारी शिवाय 72 फुटे रेस 56 फुटे गोलांगुले म्हणजे एकंदरीत आमचं सैन्य दल या सैन्याची चाचपणी आणि काही महत्वाच्या सूचना सौमित्रानं केल्या. हे प्रभू पण ही चाचपणी आणि महत्वाच्या सूचना करता तुला आपलं कुठं जाणं झालं. त्याच रावणानं तुमड्या मनोदय ठरविलेला आहे. करण्यासाठी देणार आहे.
होय प्रभू. अरे कोणत्या वेळी काय करतील हे सांगता येत नाही आणि वेळ तर रात्रीची आहे. अर्थात आपल्याला प्रत्येकानं सावध त्यांच्या समोरासमोर युद्धाचं आव्हान म्हणजे पराजयाला ते निमंत्रण आहे. म्हणजे याच्यासाठी काय करायला हवंय? कपट. ठीक आहे. प्रभू रामचंद्राचा विजय असो. प्रभू रामचंद्राचा जय जयकार. माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी आणि प्रभू रामचंद्राच्या मित्राकडे हरिश्चंद्र गावकर यांच्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमत 100 रुपयांचा लक्ष्मी आभार मानून जय जय रामचंद्राचा जय जयकार असो. आवाज अनवळता ही गौरवोद्गार ज्यांच्या मुखातून बाहेर पडता येतात आपण स्वतः जातीनिशी स्वागत नमस्कार नमस्कार नमस्कार. खूप खूप नमस्कार करणारा कोण तुम्ही? मैकावतीचा राज करता मही. आणि त्याचा बंधू आवाजही दोघांचा सारखा दिसायला पण सारखे आहात म्हणजे आता अर्थान्वय असा आहे की आपला जन्म तनुकुलात झालाय आणि पद्माला भवनाचा त्याग करून तुम्ही आमच्यावरती या पर्वतावर आला आहात. प्रभूच्या दर्शनाची आस. देवाच्या दर्शनाच्या केवळ तुमचं दर्शन होईल. फार मोठी इच्छा आहे. त्यांचा आशीर्वाद मिळेल. प्रभूच्या दर्शनासाठी आले. प्रभूचं दर्शन कुणाला न देणं आपल्याला आवडणार नाही. अगदी बरोबर आहे. प्रभूचं दर्शन घेऊ द्या. त्याचं दर्शन घेऊ द्या. आणि नंतर प्रसाद. आणि घेतल्यानंतर आपण यांना दर्शन ठीक आहे. पुढे असुरे शिवार ज्या प्रभू रामचंद्राच्या दर्शनात आपले न झाले काही दिव्य हो. जय श्रीराम. जय श्रीराम. जय कल्याण वस्तू. वाह. समाधान आनंद परमानंद. जय क्षेण प्रभू तुझ्या जनापर्यंत धावून घेतली. ती इच्छा पूर्ण होईल. आत्मविश्वास दुर्गणित झाला. केवळ एकदा इच्छा पूर्ण होते असं आनंद दर्शनाची इच्छा पूर्ण दर्शनाची झाली आणि अजून इच्छा आहे. इच्छा म्हणजे काय माहितीये? आमच्या पाठाभोवनात आमची कुलदेवता कात्यायनी माता तिचा वार्षिक उत्सव आहे. प्रत्येक वर्षी आम्ही असा थाटात साजरा करतो. नाही, तुम्ही पाहिलं नाही पण सगळेजण वा वा म्हणायचे. आणि तुमच्या बोलण्यावर वाटतं साजरे करणार तुम्ही. हो करणार म्हणजे का? अलीकडे तुम्हा सर्वांची ख्याती कीर्ती आमच्या जनतेपर्यंत पोहोचली. प्रत्येक जण म्हणू लागला काय ते प्रमुख अतिथी असा असावा तो लोकप्रिय असावा. प्रमुख अतिथी असा असावा लोकप्रिय असावा. म्हटलं कोण होणार आहे? प्रभू रामचंद्र. आता जनता आणि तिची नाही म्हटलं तरी सेवा करणं, इच्छा पूर्ण करणं की नाही. याची वार्ता तुमच्या पाताळभवानी गेली. हो. आणि तुमच्या जनतेचा जनसंदेश घेऊन तुम्ही दोघे आला. हा प्रभू प्रभू नाही म्हणू नका. काय माहिती जनता करणारा तुझ्या सारखाच असावा. काय माहिती. आणि त्याचबरोबर प्रभू जनतेची इच्छा पूर्ण करणं राजकर्ते या नात्यानं आमचं ते कर्तव्य. अही माई नाही म्हणू नका. आल्या आल्या माझा एक प्रकार तुम्ही मान राखला.
याबद्दल पुन्हा एकदा धन्यता देतोय. आणि जी काय तुम्ही इच्छा प्रदर्शित केला त्या इच्छेला आमचा नकार. याला कारण आहे तुम्ही येण्यापूर्वी तुमच्या बाबतीत जे काय मी ऐकलं. आणि युद्ध चालू आहे, युद्ध चालू असताना प्रभाव कसा येणार? तुम्ही येण्यापूर्वी तुमच्या बाबतीत जे काय मी ऐकलं तेने करूनच तुमच्या इच्छेला प्रभू रामचंद्र नकार देतोय. ऐकलं ते खोट आहे. काय ते? आम्ही सज्जन आहोत, देवाला भजन आहोत. तुम्ही आल्याला मी ओळखलं की तुम्ही किती गोड बोले. आणि सज्जन आहोत हे काही सांगणार नाही. प्रभात झाले, प्रभात दर्शविलाय. अर्थात प्रभू रामचंद्र तुमच्या देवीचा उत्सव तीर्थ पातामुळे म्हणजे प्रभो, जनतेची इच्छा आहे तुला आणण्याची आम्ही नम्रतेने विनंती केली. पण जनतेच्या इच्छेच्या पूर्ततेसाठी जर याच्या प्रभो आम्ही घेऊन जा. पण प्रभावानुमोदन गरजेचं आहे आणि ते जर घडलं नसेल तर जसे तुम्ही आहात तसे नाही यायचं आहे आमचं. कदाचित प्राणाचा त्याग करावा लागला तरी चालेल, पण त्यात रक्ताचा अखेरचा थैमाच्यापर्यंत प्रभूला नेण्यासाठी सज्ज हे मी पीठ मागतोय आणि तो हट्ट पूर्णच करेल. आणि त्यातल्या त्यात तुमचा कपट आम्हाला केव्हाच कळलंय. अरे चार रावणाला सारी आपला हात देऊन तुम्ही झालं तर कपाट करून माझ्या प्रभावाला देण्याचा प्रयत्न करत तुझ्या मनातील मनोकामना परिपूर्ण होण्यापूर्वी तुम्हाला हातामाल करा. शक्तीला नाही तर मई म्हणून सांगाय आणि शक्तीला देण्यासाठी तुझ्या प्रयत्न करतील तेव्हा तुला या केला तरी सण करण्याची माझी कुवत आहे. एवढीचा किंमत असेल या
शिस्तीत माघार घेतलेली आहे. होय. मग त्याचा पाठला बरोबर नाही तेव्हा तुझी शिकवण आहे. ज्या युद्धाला पृष्ठभाग तुला त्याच्यावर वार करू नये ही योग्य वेळी रागाच्या भरात असताना थांबण्यास भाग पडला. पण हनुमंता काय प्रभू सौमित्रा आपल्या सर्वांगावर नाही राशा. यांनी जरी युद्धात माघार घेतली होय. तरी यांचा मला दाट संशय येतोय. हा शेवटी दानवस्थ आणि केवळ कपट कारस्थान हे त्याच्या पाचूलात पुजलेलं आहे. होय प्रभू. शिवाय ते मायावी आहे आणि मायावितेचा प्रभाव हा रात्रीच्या वेळी जास्त असतो. तेव्हा न जावं हे जरी पळाले तरी काय करते हे सांगता हे येत प्रभू तू चिंता करू नकोस. हे दानवेश्वर मायावी जरी असले असतील तर त्यांचं माया जाल तोडण्याचं सामर्थ्य पण संपूर्ण दिवस तुम्ही दोघांनी युद्ध निखळाच केला. असं असताना श्रम झालेल्या शरीराला विश्रांतीची गरज आहे म्हणून सौमित्राला आणि आपण विश्रांती घ्यावी अशी माझी इच्छा आहे. गाढ निद्रा घ्यावी होय. पण न जाणो नकळे कदाचित आम्ही गाढ निद्रा घेतली असेल हा. आणि न जाणो या संधीचा फायदा मी प्रथमच बोललोय. दानव हे मायावी आहे. हा देवा. ते काही ना काहीतरी अघटित घटवल्याशिवाय राहणार नाही. घडवणारच. हनुमान काय? प्रसंग आणि म्हणत आहे. हा. प्रभाव करतोय शब्द महान आहे. दानव हे मायावी आहेत. युक्ती प्रवृत्तीनं आणि महत्प्रयासानं आम्हाला जरी करण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करतील आणि या क्षणी आपल्या मुखातून शब्द बाहेर पडताय. संपूर्ण दिवस निखरात केल्यामुळे तुम्ही क्षिण्ण आहात, लागला आहात, थकला आहात. निवांत विश्रांती घ्या. पण आम्ही जर का विश्रांती घेतली असेल हे सौमित्र आम्ही निद्राटी झालो असेल आमचं रक्षण कोण करणार? देवा तुमच्या दोघांचंही रक्षण मी करीन. संपूर्ण रात्रभर जागत राहून आमचं रक्षण कोण करणार आहे? कोणत्या तऱ्हेनं? मी तर निद्राधारी आहे. मला रात्रीच्या वेळी झोप येत नाही. भगवंत ही जरी गोष्ट खरी असते असेल तरी सुद्धा तुमच्या रक्षणासाठी माझे पुच्छ या विलक्षण पुच्छाचा मी असा एक भव्य दुर्ग तयार करीन आणि या पुच्छ दुर्गाच्या मध्यभागी तुम्हा दोघांना गाढ विश्रांती घेण्याचं साधन निर्माण करून देईल. त्या पुच्छ दुर्गातून पायऱ्यावरून मुंगी सुद्धा आत प्रवेश करणार नाही याची दक्षता मी घेईन. शाबास. हनुमंता तुझ्यावर आमचा परिपूर्ण विश्वास आहे. होय देवा. केवळ आमच्या रक्षणासाठी आमच्या भोवती पुष्यदुर्ग निर्माण करणार आहे आणि संपूर्ण रात्रभर जागत राहून तू आमचं रक्षण करणार आहे. हा प्रभू. मग क्षणातील माझ्या मनातील संशय दूर झाला म्हटलं. मित्रा श्रीमंत असताना त्या काळाची भीती आम्हाला ती का मुळीच नाही. आपण देवा पहा या क्षणाला हा वैद्यनाथ या मान आपल्या माझ्या
गिळंकृत करता आले नाही तरी मरणार. हे शिळा. जरा थांबा. काय झालं? तुमचं शस्त्र घ्या. हा. शिळेचा उपयोग झाला नाही. भला मोठा वृक्ष मी याच्या तोंडात टाकू. बरोबर. गिळंकृत केला तर आरपार. ती चांगली आहे. म्हणूनच इथं आपलं काही चालणार नाही. याच्यासाठी हा निद्राहारी आहे. याला झोप येत नाही सूर्योदयापर्यंत. म्हणजे किंवा झोपतच नाही की का? सूर्योदयापर्यंत हा झोपणारच नाही. आणि त्याच्यानंतर युद्ध म्हणजे हा झोपतच नाही. सूर्योदयापर्यंत म्हणजे आपला कार्यभाग पूर्ण होईपर्यंत त्याला झोपून ठेवायला हवं. निद्रास्त्राची योजना कर. ठीक आहे. मर्यादित सूर्यापर्यंत. राजकारणात आपला जन्म, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचे हाल ऐकले, पण केलं नाही केव्हा? केलं नाही ते म्हणतात असा त्रास आहे, तसा त्रास आहे. करायचं आलं की कळणार काय त्रास आहे. अरे विवर खणूया विवर. जरा असाच करू दे. चांगल्या कार्याला पूर्ण करूया. आज गरिबांना काय कष्ट करावं लागतं. काही त्रास होत असेल ना श्रीमंतांना आज कळलं. निद्रावस्थेत आहे. समाज जागृत झाले तर बरोबर आहे. होईल. बरोबर आहे. होईल. या वेळी होईल रात्र या दोघांवर. याला मारण्याची गरज नाही. मुळीच नाही. सूर्योदयापर्यंत हा उठणार नाही. उठल्यावर हे जाग्यावर दिसणार नाही. याचा राम नाही तर याच्यात राम नाही, इकडं काम नाही. हा आपोआप मरेल. याचं काम याच ठिकाणी होणार आहे. येऊन जाऊया. माझा आगाव आणि स्वामित्र गाव झोपी गेला. आपण हा वृक्ष दूर
सौमित्राला आणि हनुमंता शोधतोय तो. पण असाच आस्वाद हळत राहिलास तर तुझ्या राघवाचं काय झालं एकदा दृष्टिकोन त्याला पाहणं फार गरजेचं आहे. या भल्या मोठ्या पावलांचे ठसे आणि हा विहार मार्ग, या विहार मार्गाला नक्कीच माझ्या राघवाचं चौर्य करणं कोणीतरी नाही. ज्या नागाला माझ्या पुढे असलो मला वाटायच्या काही कोटी प्रणाम. आई आईचे ऋण मी कसे फेडू याचा एक सारखा विचार करतोय आणि तुझ्याच कृपाश्रमाने या मैकावटच्या राजसिंहासनाच्या ठिकाणी एक सामान्य जास्वंद सेवक म्हणून या राष्ट्राच्या ठिकाणी फेरफटका मारत होतो. त्याच वेळी राजे महिराजे याने मला पाहता स्वतःच्या छातीशी कवटाळलं आणि विचार केला की एक सामान्य शिकुराने असता असेल तरी प्रत्यक्षात समान दिसतोय. हे ज्यावेळी मैरावरच्या मुखातून शब्द बाहेर पडले त्याच वेळी त्याला हे मकरध्वज याच्या पुढे एक सामान्य सेवक म्हणून या मैकावतच्या ठिकाणी तू राहावं जशी राजाची इच्छा. राज आता शिरसावंदी करून काही दिवस लोटले गेले आणि हा म्हणता म्हणता वैरी वैराची फळी फोडण्यासाठी मकरध्वजाच्या छातीतली ढाल करून उठायला वयाला नाश निर्वत तोंड रोडले गेले आणि हे ज्यावेळी पराक्रम राज करण्याच्या नजरेत आले त्याच वेळी महिरावराच्या मुखातून शब्द बाहेर पडले. मकरध्वज, अरे आतापर्यंत सामान्य सेनापती सेवक होतास पण